सगळ्यात मस्तपैकी एक खिरापत। आता नवरात्र येत आहे, हातगा खेळणार, मग खिरापत वाटायला नको। हा जो पदार्थ आहे खास गणपतीला सुद्धा प्रसाद म्हणून केला जातो। तो पदार्थ म्हणजे वाटली डाळ। अगदी सोपी पद्धत आहे आणि खूपच चमचमीत अशी ही डाळ होते। कशी करायची चला बघूया। सगळ्यात आधी मी तर हिंग जो आहे तो थोडासा खरपूस असा भाजून घेणार आहे। मी तो ओला हिंग घेतलाय। अगदी थेंबर तेल घाला आणि त्याच्यामध्ये हा ओला हिंग घाला। हा छान खरपूस आपण भाजून घेऊया। जर तुमच्याकडे ओला हिंग नसेल तर आपले जो पावडर हिंग असतो तो सुद्धा तुम्ही डायरेक्ट फोडणीमध्ये घातलं तरीही चालेल। हा छान असा भाजून घ्यायचा आणि मग आपण छान ठेचून घेऊया। आणि ह्याच्यामध्येच आपल्याला घालायचे आहेत हिरव्या मिरच्या। एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालूया। फार तिखट नाही करायची। एक 4 हिरव्या मिरच्या आणि एक अर्धा इंच आलं हे छान ठेचून घेऊया। हे बघा अशी आपण छान ओबड-दोबड अशी मस्त खडबडीत हे वाटण तयार करून घ्यायचं आहे। आणि आता हरभऱ्याची डाळ जवळपास 2 वाटी एक 2-3 तास भिजत ठेवलेली आहे। छान फुलून आली आहे। हे पाणी 2-3दा धुवून मग भिजत घातले, त्यामुळे हे पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घेऊया। कारण पाणी न घालता आपल्याला छान खडबडीत असं अगदी क्रश केल्यासारखं ह्याला आता वाटून घ्यायचं आहे। आता मिक्सर मध्ये पूर्णपणे पाणी काढून नुसताच डाळ आपण खडबडीत अशी वाटून घ्यायची आहे। 2दा करून वाटून घेऊया। हे बघा ही अशी खडबडीत वाटून घ्यायची आहे। खूप बारीक पण नाही करायचं आपल्याला, पण पाणी अजिबात घालू नका। जर तुमची डाळ छान भिजली असेल तर पाण्याची आवश्यकता लागणार नाही। हे असं आतून 2-3दा आपण छान चमचा फिरवून घ्यायचा, म्हणजे ती डाळ जी आहे ती खाली जर बसली असेल, जी वाटलेली असते ती खालीच असते आणि वरती वरती डाळ फिरते, म्हणून 1-2दा चमचा घालून व्यवस्थित आतपर्यंत फिरवून घ्यायचं। आता ही अशी छान घट्ट वाटली जाते आणि अशीच आपल्याला खसमशीत हवी आहे। आता उर्वरित डाळ पण मी वाटून घेते। आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे। जवळपास 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊया। आता फोडणी देऊया आपण ह्याला मस्तपैकी। तेल छान गरम होऊ दे। तेल गरम झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मोहरी घालूया। मोहरी जरा चढती, कढीपत्ता, हे जे आपण ठेचा तयार केला होता हिरव्या मिरचीचा, हिंग, आलं घालून तोही घालायचा याच्यामध्ये। ऑलरेडी आपण हिंग घातलेला आहे ह्याच्यामध्ये ठेचताना। फोडणी छान झाली की ह्याच्यामध्ये हळद एक अर्धा चमचा, आणि हळद लगेच कलर चेंज करते म्हणून ह्याच्यात लगेच आपण ही डाळ घालून टाकू। आपली ही वाटली डाळ जी आहे ती ह्याच्यामध्ये घालूया। पाणी अजिबात घालू नका। छान कोरडी जर आपल्याला ही डाळ करायची असली तर, कारण भिजल्यावर त्याच्यात इनफ पाणी असतं। आणि आता हे छान आपण असं परतून घेऊया एकत्र। गॅस एकदम बारीक करा, कारण लगेच ही लागते खाली। आता ही छान आपण अशी सगळी व्यवस्थित एक जीव अशी मिक्स करून घेऊया। छान कोरडी होईपर्यंत याला परतून घेऊया। खाली हे बघा लगेच लागायला सुरुवात होते, त्यामुळं चमचा आपण सारखा ह्याच्यामध्ये असा हलवत राहायला पाहिजे। याला थांबायचं नाही। जरा सुद्धा थांबलं की मग ही डाळ जी आहे ती खाली लागते। आता ही कोरडी होत आलेली आहे। आता ह्याला आपण चवीपुरता मीठ घालायचं। तुम्हाला जर साखर आवडत असेल, थोडासा गोडसरपणा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला ही छान चमचमीत अशी तिखट आवडते। आणि आपण ह्याच्यामध्ये नंतर खोबरं घालणार आहोत, ओलं खोबरं, त्यामुळं साखर घालायची तशी काही आवश्यकता नाहीये। चवीपुरतं मीठ घालते आणि हे एकदा व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेते। अजून थोडीशी कोरडी व्हायला पाहिजे ती डाळ।
आता इथं बघू शकता तुम्ही की छान किती कोरडं होत आलेलं आहे आणि अगदी सुट्टी सुट्टी होत आलेली आहे आपली ही वाटली डाळ। हे बघा, अजून एक 5 मिनिटं जर आपण व्यवस्थित ह्याला फिरवलं की आपली ही वाटली डाळ रेडी। आता इथं बघा, आपली ही जी वाटली डाळ आहे ती किती छान कोरडी अशी होऊन आलेली आहे, अगदी मस्त फळफळीत अशी दिसतीये। आता ह्याला फिनिशिंग करायचं आहे आपल्याला, मस्तपैकी ओलं खोबरं आणि एकदा ह्याला छान आपण मिक्स करून घेऊया। हे बघा, इतकी छान अशी मोकळी होते ही। याच्यात छान फ्रेश अशी कोथिंबीर, मस्तपैकी याचा खूप छान असा सुगंध आपल्या ह्या वाटली डाळला येतो। आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ। हे बघा, आणि आता प्लेटमध्ये सर्व करू। गॅस बंद कर। हा आहे खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजार मध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। खमंग अशी वाटली डाळ रेडी आहे। हादग्यासाठी करा, गणपतीसाठी करा, की एरवी सुद्धा तुम्ही असंच कोणत्याही देवाच्या कार्यामध्ये प्रसाद म्हणून करा किंवा घरी असंच करून खा, अप्रतिम लागते। आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा खासियत फूड अँड कल्चर।